हॅलो अँड वेलकम टू माय चॅनल सुमित सनवरे फिल्म मेकर. आजपासून आपण बेसिक स्क्रिप्ट रायटिंगची सिरीज चालू करतोय. तर या पहिल्या एपिसोडमध्ये आपण हे बघू की बेसिक स्क्रिप्ट रायटिंगसाठी काय अशा महत्त्वाच्या डेफिनेशन्स आहेत की ज्या आपल्याला माहीत करून घ्यायला पाहिजे. कारण मला असं वाटतं की या डेफिनेशन्स जर माहीत असेल तर पुढं आपल्याला काय पद्धतीत विचार केला पाहिजे लेखकाने, हे इथं क्लिअर होतं. जर या बेसिक डेफिनेशन्स जर माहीत नसेल तर मला नाही वाटत की त्या लेखकाला पुढं लिहिता येईल किंवा आपलं म्हणणं चांगल्या पद्धतीत मांडता येईल ऑडियन्स समोर. ठीक आहे. तर आपण सुरुवात करू. हे तसे बेसिक डेफिनेशन्स याच्यापेक्षा पण जास्त असू शकतात, पण सध्या ह्या 7 डेफिनेशन ज्या मला पर्सनली वाटतं की जे कोणी रायटिंगमध्ये सुरुवात करत आहे त्यांना हे माहीत पाहिजे. सगळ्यात पहिलं बघू आपण की रायटिंग रायटिंग म्हणजे काय. आता लिहिणं म्हणजे नुसतंच लिहिणं नाही. लिहिणं लाईक लहान मुलगा आपण लिहू शकतो. जर तो ABCD लिहित असेल, 1 2 3 लिहित असेल किंवा रस्त्यावर काही बोर्ड पेंट करतात लोक, ते पण लिहितात मोठ्या मोठ्या अक्षरात, लिहितात छान छान. मग त्याला आपण लेखक म्हणणार का? नाही. लेखक कोण असतो? जो आपले विचार चांगल्या पद्धतीत कागदावर मांडतो. म्हणजे रायटिंग म्हणजे थिंकिंग, विचार करणं. तुम्ही काय पद्धतीत विचार करताय, तुम्ही तुमच्या विचार करण्याची काय क्वालिटी आहे, म्हणजे रायटिंग. जर आपण कुणाला म्हणतो की ह्याचं लिखाण चांगलं आहे किंवा ह्याचं लिखाण नाही चांगलं, ते आपण कसं काय ठरवतो? ते ह्याच्यावरून ठरवतो की या व्यक्तीने त्याचे विचार चांगल्या पद्धतीत मांडलेत आणि असे मांडलेत की ते मला पण कळलेत, मला पण फील झाले, मनाला लागलेत. आणि या व्यक्तीने त्याला काय म्हणायचं आहे त्यांनी नीट क्लिअर नाही केलं, म्हणून त्याचे विचार नक्की काय आहेत हे मला कळालं नाही आणि मी कन्फ्यूज आहे, मला नाही कळालं. म्हणून रायटिंग म्हणजे काय? रायटिंग मीन्स थिंकिंग. तुम्ही कसं विचार करताय. जुने काही होते लेखक, आता सलीम जावेद होते, त्यांनी पण त्यांच्या इंटरव्ह्यूजमध्ये सांगितलंय की आम्ही लिहित नव्हतो, आम्ही फक्त बोलायचो, लिहिण्याचा दुसरा माणूस होता. म्हणजे ते विचार करायचे फक्त, ते फक्त प्लॅन करायचे की स्टोरीमध्ये असं पाहिजे तसं पाहिजे आणि मग एक दुसरा व्यक्ती लिहायचा. सलीम जावेद हे स्वतः लिहित नव्हते. जेव्हा त्यांनी असं माणसं ठेवली होती कामाला जे लिहीन त्यांच्यासाठी. सो पहिली गोष्ट क्लिअर होतो की रायटिंग म्हणजे थिंकिंग. तुम्ही किती वेगळं इमॅजिन करताय, किती वेगळा तुमच्याकडे आयडियाज आहे, हे महत्वाचं आहे. तुमचं किती चांगलं अक्षर आहे हे महत्वाचं नाही, तुम्ही किती वेगळ्या पद्धतीत विचार करू शकता म्हणजे रायटिंग. आता दुसरा डेफिनेशन आहे मास कम्युनिकेशन. मास कम्युनिकेशन म्हणजे मास म्हणजे ऑडियन्स, कम्युनिकेशन म्हणजे संवाद. मास कम्युनिकेशन म्हणजे ऑडियन्सशी संवाद साधणं. म्हणजे आता एक व्यक्ती आहे की तो भाषण देतोय आणि त्याचं भाषण झाल्यानंतर लोक टाळ्या वाजवतात, म्हणजे रिस्पॉन्स येतो त्यांच्याकडून. टाळ्या वाजवतात किंवा नाही आवडलं तर काय फेकून मारतात, चपला बोटं किंवा टमाटे जे काय असेल. तर हे काय झालं, त्या ऑडियन्सकडून फीडबॅक मिळतो. म्हणजे आपण इकडून काय त्याची बोलतो आणि तिकडून फीडबॅक पण मिळतो. जे हे काय झालं, संवाद साधणं झालं. आपण एक शॉर्ट फिल्म बनवली, यूट्यूबला टाकली, म्हणजे आपलं काम झालं असं नसतं. आपल्याला ऑडियन्सचा फीडबॅक पण वाचायचा असतो, बघायचा असतो. त्याच्यामुळे आपण वाचन किंवा माहीत करून घेईन त्यांचा फीडबॅक, आणि मग पुढं आपण आपल्या कामात चेंजेस करू. की आपल्याला काही गोष्टी वाटल्या होत्या की ह्या लोकांना आवडेल किंवा नाही आवडणार, आणि मग तिथून फीडबॅक येतो. तर ते फीडबॅक आल्यानंतर आपण आपल्या कामात काय चेंजेस करतो किंवा आपण परत काय आपल्या ऑडियन्सला उत्तर देतो की आम्हाला हे नव्हतं दाखवायचं, आम्हाला असं दाखवायचं होतं. हे दाखवण्याच्या मागचं कारण असं आहे. तो संवाद चालू होतो आपल्या ऑडियन्सशी, म्हणजे हे मास कम्युनिकेशन. आपण एक स्टोरी फिल्म बनवली आणि टाकली यूट्यूबला, माझं काम झालं असं नसतं. पुढं म्हणजे ऑडियन्सशी संवाद करणं म्हणजे फिल्म बनवणं, मास कम्युनिकेशन. मास कम्युनिकेशनचे कोर्सेस पण आहेत. काही लोक FTIला ट्राय करतात, तिथे ॲडमिशन मिळत नाही, तर दुसरा ऑप्शन अल्टरनेटिव्ह आहे की मास
कम्युनिकेशन ह्याचे कोर्सेस बऱ्याच युनिव्हर्सिटीजमध्ये आहेत. 2 वर्षाचे कोर्स असतात. ह्याच्यामध्ये पहिल्या वर्षी शिकवलं जातं जर्नलिझम, ऑडियन्स म्हणजे मासेस म्हणजे काय, ऑडियन्सशी कसं बोलायचं, संवाद कसं साधायचा, आर्टिकल कसं लिहायचं, ऑडियन्ससाठी आपण जर काही लिहितो तर ते काही पद्धतीत लिहिलं पाहिजे, हे सगळं मास कम्युनिकेशनचं पहिल्या वर्षात शिकवतात. दुसऱ्या वर्षात असतं की स्पेशलायझेशन, की एक तर तुम्ही व्हिडिओ प्रोडक्शनला जा किंवा जर्नलिझमला जा. तर जेवढे आपल्याला जर्नलिस्ट आज दिसतात त्या सगळ्यांनी मास कम्युनिकेशन हे 2 वर्षाचा कोर्स केलेला असतो. तर आणि काही लोक जे व्हिडिओ प्रोडक्शनला जातात ते पुढे जाऊन फिल्म मेकर्स पण बनू शकतात किंवा त्यांचं यूट्यूब चॅनल किंवा व्हिडिओ प्रोडक्शनमध्ये पुढं कामं करतात. आता बेस्ट उदाहरण द्यायचं म्हटलं तर नागराज मंजुळे आणि कोणते खोळाचे कोणतरी फिल्म मेकर्स आहे, बाबूराव कसाडे काहीतरी, ते त्यांनी मास कम्युनिकेशन शिकलंय. तर मास कम्युनिकेशन या शब्दाचा मिनिंग माहीत पाहिजे. हे तुम्ही म्हणसाल की स्टार्टिंगमध्ये या गोष्टी का महत्वाच्या आहेत, कारण लिहितो म्हणजे ते आपण ऑडियन्ससाठीच लिहितो, मासेससाठी लिहितो. म्हणजे आपल्याला आपल्यावर काहीतरी जबाबदारी असते की आपण लिहितो म्हणजे काय पण लिहायचं नसतं, ते ऑडियन्सपासून नीट पोचलं पाहिजे, म्हणून मास कम्युनिकेशन. थर्ड आहे की आर्ट फॉर्म. आता ही कला आहेत वेगवेगळे, लिखाण आहे, सिंगिंग आहे, डान्स, ऍक्टिंग. हे कला कसे काय यांचा जन्म झाला. तर जुन्या काळात कलेचा उपयोग हा धर्माच्या प्रचारासाठी व्हायचा. भजन किंवा पेंटिंग किंवा स्कल्पचर ह्याचा वापर धर्माच्या प्रचारासाठी व्हायचा. आणि तिथून पुढं आणि आर्ट आधी फक्त राजा महाराजांसाठीच अवेलेबल होती. नंतर ते वर्किंग क्लाससाठी पण अवेलेबल झाली, कारण जे वर्किंग क्लास आहे दिवसभर काम करतात, मग संध्याकाळी आलं की त्यांना आराम करायचा असतो. आरामासाठी ते मग म्युझिक ऐकणं किंवा नाटकं बघणं, ते मनोरंजनासाठी मग नंतर कॉमन मॅनला पण ते हळूहळू अवेलेबल झालं. तर हे आर्ट फॉर्म आहे. स्क्रिप्ट रायटिंग. आता स्क्रिप्ट रायटिंग मी थोडक्यात सांगतो की पुढं आपण डिटेलमध्ये बोलू स्क्रिप्ट रायटिंगवर. स्क्रिप्ट रायटिंग म्हणजे नक्की काय. स्क्रिप्ट रायटिंग इज डिवायडेड इन टू 3 पार्ट्स. फर्स्ट इज द स्टोरी, नुसती कथा, जे आपण बालभारतीच्या टेक्स्टबुक्समध्ये वाचायचो, जे पॅरेग्राफमध्ये यायची स्टोरी, ती स्टोरी फॉर्म आहे. तर पहिले 40 पानं लिहितात ते फक्त स्टोरीज असतील. नेक्स्ट स्टेप आहे स्क्रिप्ट रायटिंगचा, तो आहे की स्क्रीन प्ले लिहायचा, एक एक शॉट लिहायचा, की या शॉटमध्ये काय दिसणार, त्या शॉटमध्ये काय दिसणार, पुढं म्युझिक असणार, पुढं म्युझिक नसणार, पुढं सायलेंट सीन असणार, ते म्हणजे स्क्रीन प्ले. आणि पुढं येतो डायलॉग्स. मग ते डायलॉग्स किती छान पद्धतीत लिहू शकतो आपण, ते असे 3 लेयर्समध्ये एक स्क्रिप्ट तयार होते. पहिलं काय येतं, स्टोरी येते, दुसरं येतं स्क्रीन प्ले आणि थर्ड येतो डायलॉग्स. असं 3 भागात स्क्रिप्ट लिहिली जाते. स्क्रीन प्लेचं मला वाटतं याच्यामध्येच आपलं कव्हर झालंय डेफिनेशन. स्क्रीन प्ले म्हणजे प्रॉपरली स्टोरी लिहिणं वेगळं, की एक मुलगा होता, तो गरीब होता, हे लिहिणं वेगळं आहे. आणि आता स्क्रीन प्लेच्या रूपात लिहायचं आहे, एक मुलगा आहे, तो गरीब आहे, तो गरीब स्क्रीनवर आपल्याला दाखवायचा, तो कसा दाखवायचा. म्हणजे फॉर एक्झाम्पल की तुम्ही लिहिताना लिहिला की एका गावात एक मुलगा राहत होता, तो गरीब होता. आता हे स्क्रीन प्लेच्या रूपात लिहायचं असेल तर कसं दाखवायचं. एक मुलगा आहे, गावाचा एक लॉंग शॉट आहे, आणि त्याचे तिथं एक घर आहे आणि तिथं एक लहान मुलगा आहे. हे असेल काय गुल्लकला काय म्हणतात, पिगी बँक, छोटीशी मातीची बनवलेली एक गल्ला असतो. त्याच्यामध्ये तो मुलगा पैसे साठवतोय, कॉईन्स टाकतोय आणि आईला विचारतोय की आई हा 5चा कॉईन टाकू का. आई म्हणते नाही ना, ते आपल्याला भाजीला लागणार आहे, ते एक जे 2-2चे कॉईन आहेत ते टाक. मग ते तो 2-3 टाकतो आणि मग तो आईकडे निघून जातो. तर ह्याच्याहून हे कळतं की त्यांना घरात प्रॉब्लेम आहे पैशांचा. हे इथे येतं, स्क्रीन प्ले रायटिंगमध्ये येतं.
की आपल्याला स्क्रीनवर दाखवायचंय कसं, ते म्हणजे स्क्रीन प्ले रायटिंग. आता सिनेमा. फिल्म म्हणजे काय, सिनेमा म्हणजे काय, नुसतंच हिरो हिरोईन विलन फाईट होती म्हणजे सिनेमा नाही. किंवा स्टोरी. फिल्म का आवडते आपल्याला, कोणती पण फिल्म आवडते ती का आवडते, तसं मेन कारण असं असतं की एक्सपिरियन्स असतो. तुम्ही कुठं फिरायला गेला, गोव्याला किंवा कुठं फिरायला गेला, तर तिथं तुम्ही फिरता, कुठं घोड्यावर बसता, घोडसवारी होती किंवा जहाजात बसता, एन्जॉय करता, चांगलं चांगलं खायला असतं, तिथं फिरायला असतं. तर मग नंतर फिरून आल्यानंतर तुम्ही तुमच्या मित्रांना सांगता की असे आम्ही फिरायला गेलतो, तिथं असं होतं तसं होतं, तू पण जा हां, किंवा नेक्स्ट टाइम आपण जाऊ हा संग. तो एक्सपिरियन्स आपल्याला शेअर करायचा असतो ऑडियन्सशी. हा अनुभव आहे. आपण कोणती पण फिल्म आपल्याला आवडली तर आपण सांगतो लोकांना की ही फिल्म बघ रे, ही चांगली आहे, ह्या फिल्ममध्ये असं आहे तसं आहे. तर फिल्म इज नथिंग बट अ एक्सपिरियन्स. प्रत्येक फिल्म एक वेगळा एक्सपिरियन्स देते. ग्लॅडिएटर फिल्म बघितलं तर त्याच्यात एपिक ॲक्शन असतं. युद्ध दाखवलंय त्याच्यामध्ये मोठं. मॅट्रिक्स फिल्म बघितली तर साय-फाय फिल्म आहे, त्याच्यामध्ये पण फाईट दाखवली, पण त्यांनी वेगळ्या पद्धतीत फाईट दाखवली. किंवा कहो ना प्यार है किंवा कोणती पण लव्ह स्टोरी किंवा हॉरर फिल्म बघितलं की आपल्याला भीती वाटते. लव्ह स्टोरी बघितलं की आपण त्यांचं जे काही प्रेम असतं ते आपल्याला फील होतं. किंवा सस्पेन्स स्टोरी असेल की आता पुढं काय होणार, आपण त्याच्यामध्ये बुडून जातो. तर हे प्रत्येक फिल्म एक वेगळा एक्सपिरियन्स देते. सिनेमा फिल्म इज नथिंग बट अ एक्सपिरियन्स. आता फॉर whom इज आर्ट मेड. आर्ट, आता ही फिल्म्स असतात हे कुणासाठी बनवलेलं असतं, माणसांसाठी बनवलेलं असतं. पण एक चांगलं ॲक्युरेट डेफिनेशन द्यायचं असं की आर्ट कुणासाठी नक्की असतं. आर्ट असतं ह्युमन ब्रेनसाठी असतं. एका मानवी मेंदूसाठी आपली ही आर्ट असते. जर मानवी मेंदू जर आर्ट समजायला जर प्रॉब्लेम होत असेल, तर मग ती आर्ट आर्ट नाही, किंवा ती मांडण्यात चूक झाली असं म्हणता येईल. तर आर्ट नेहमी अशी असं पाहिजे की सिम्प्लिफाईड पाहिजे, की ऑडियन्सला कळण अशी आर्ट पाहिजे. म्हणून आर्ट फिल्म्स कमी लोकांपर्यंत पोचतात आणि जे कमर्शियल फिल्म्स आहेत ते खूप सिम्प्लिफाईड करून सांगितलेलं असतं, ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचतं. तर ह्या काही बेसिक डेफिनेशन्स होत्या ज्या आपल्याला माहीत पाहिजे. ह्याच्या व्यतिरिक्त अजून असू शकतात, पण मला सध्या वाटतं की सुरुवात आपण करतोय ती या बेसिक माहीत असाव्या. तर आपण थँक्यू आपण हा व्हिडिओ बघितल्याबद्दल. तर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बेसिक स्टार्टिंग हे कंटिन्यू करतोय आता. सो सबस्क्राईब करा आमचा चॅनल आणि भेटू पुढच्या भागात.